पुन्हा परिपूर्ण किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत बांगडा तवा फ्राय। चला तर पाहूया साहित्य आणि कृती। साहित्य: बांगडा फिश, लाल तिखट, हळद, मीठ, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण, लिंबू, बारीक रवा, तांदळाचे पीठ, तळण्यासाठी तेल। बांगडा स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यावा। लाल तिखट, हळद, मीठ, लिंबू पिळून हे सर्व मसाला बांगड्याला चांगले लावून घ्यावे। दुसरीकडे वाटणाची तयारी करून घेऊया। मिक्सर जारमध्ये लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर घेऊन याचं वाटण करून घ्यावे। आपण बांगड्याला मॅरिनेट केलेलं फिशला वाटण लावून घ्यावे। तांदळाचे पीठ, बारीक रवा, लाल तिखट, हळद, मीठ आपल्या आवडीनुसार घ्यावे। नंतर हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यावे। दुसऱ्या बाजूला तव्यात तेल घालून लो गॅसवर गरम करून घ्यावे। मॅरिनेशन केलेले बांगडे तांदूळाच्या व रव्याच्या मिश्रणात चांगले गोळवून घ्यावे आणि तव्यावर सोडावे। त्याच प्रकारे सगळे बांगडे फ्राय करून घ्यायचे। खालून थोडेसे फ्राय होत आल्यावर पलटावे। मधून मधून थोडेसे तेल घालत राहावे। अशा प्रकारे दोन्ही साइडने चांगले फ्राय करून घ्यावे। अशा प्रकारे झाले आपले बांगडा तवा फ्राय। आपण तांदळाच्या भाकरी सोबत किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरी सोबत पण खाऊ शकता, पण तांदळाच्या भाकरी सोबत जास्त छान लागते। तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा। आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। रेसिपी पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद। अशाच एका नवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया। तोपर्यंत